कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. बांदा दोडामार्ग भागाला शनिवारी संध्याकाळी सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसानं झोडपून काढलं. यामुळे आंबा तसंच काजू बागायतदारांचं मोठं नुकसान झालंय. पाहूयात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.